Welcome to Guruvarya of the Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण थर्ड युनिट मधल्या फोर्थ चॅप्टरचा म्हणजेच थिंक बिफोर यू स्पीक या चॅप्टरचा वर्कशॉप पाहणार आहोत. तर आता आपण आपल्या वर्कशॉप सेशनला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, The same word can be used as a noun in same sentences and as verb in others. For example, इथे पहा, आपल्याला एखादा शब्द हा नाम म्हणून आणि क्रियापद म्हणून देखील वापरता येतो आणि त्याचं इथे उदाहरण देखील आपल्याला दिलं गेलं आहे. Many are the empty remarks. आणि त्याचप्रमाणे a wise man once remarked. नाउन आणि वर्ब यांचा एकच शब्द कशा पद्धतीने वापर केला जातो तो इथे आपल्याला सांगितले गेले आहे. आता आपल्याला काय करायचे पाहूया. मेक 2 sentences of your own with each of the words given below using the same word as a noun in one and as a verb in another one. इथे आपल्याला काही शब्द दिले गेले आहेत आणि त्या शब्दांचा वापर करून आपल्याला तोच शब्द नाम म्हणून आणि क्रियापद म्हणून देखील वापरायचा आहे आणि त्याचे एक्झाम्पल म्हणून काही सेंटेन्सेस बनवायचे आहेत. तर नाउन म्हणून आपण आणि वर्ब म्हणून कोणते कोणते शब्द वापरायचे आहेत ते पाहूया. चेंज, शो, थ्रो, रिटर्न, बेनिफिट. तर इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, कम्प्लीट द फॉलोइंग. इथे आपल्याला काही सेंटेन्सेस दिले गेले आहेत ते आपल्याला कम्प्लीट करायचं आहे आणि त्यातील फर्स्ट सेंटेन्स आहे ए, आवर इयर्स आर लाईक फनेल्स लाईक just like a liquid is poured into a vessel with a funnel, words enter our body through ears which are always open. Next आहे B, the 2 rows of teeth are like a fence because words have to pass the ears through them first before they can be spoken out. Next C, the 2 lips are like a fence because words have to pass the ears through them after they have passed through the teeth before they can be spoken out. Next sentence, harsh words are like scattered bits of paper carried away by the wind because it is very difficult to take them back once they have been spoken. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे, राईट अ ब्रीफ समरी ऑफ द स्टोरी ऑफ अ यंग मॅन अँड हिज स्पिरिच्युअल टीचर मेकिंग द यंग मॅन the narrator. You may, being as given below, I went quickly to my spiritual teacher for advice because I had. पहा, इथे आपल्याला एका तरुण मुलाची आणि त्याचा जो काही आध्यात्मिक गुरु होता त्याची स्टोरी लिहायची आहे आणि या गोष्टीची सुरुवात आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे. मी माझ्या गुरुकडे गेलो कारण मला सल्ल्याची खरोखरच खूप गरज होती. कारण तर पुढे काय झालं पाहूया. आय वेंट क्विकली टू माय स्पिरिच्युअल टीचर फॉर ॲडवाइस बिकॉज आय हॅड हर्ट माय फ्रेंड बाय स्पीकिंग टू हिम इन अन अनकाइंड अँड हार्श मॅनर. आय वॉज अफ्रेड दॅट आय हॅड लॉस्ट फ्रेंडशिप विथ हिम अँड वॉन्टेड to make amends but couldn't think of a way to do on hearing my concern. My teacher asked to write down all the harsh things that I had said to him on a sheet of blank paper. I did that. He told me. He then asked me to tear that sheets of paper into small bits. After I tore the paper, he told me to throw the bits out of the window. The paper shreds scattered all around as soon as I threw them out. I was shocked when teacher asked me to go out and collect as many bits of paper as I could. I told him that it would be difficult, but he insisted. I tried to gather the little pieces of paper, but was unable to get hold of even a single one. He then explained to me that just like the bits of torn paper, it is difficult to take backwards once they have been spoken. He advised me to think before speaking. इथे आपला
तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे ट्रान्सलेट द फॉलोइंग सेंटेन्सेस इनटू युअर मदर टंग. इथे आपल्याला काही सेंटेन्सेस दिले गेले आहेत आणि ते सेंटेन्सेस आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये ट्रान्सलेट करायचे आहेत. पहिलं सेंटेन्स आहे द फर्स्ट क्वेश्चन वी मस्ट आस्क आवरसेल्फ बिफोर वी स्पीक इज इट ट्रू. बोलण्यापूर्वी सर्वप्रथम स्वतःला पहिला प्रश्न विचारा, हे सत्य आहे का? दुसरं सेंटेन्स आहे द सेकंड क्वेश्चन टू आस्क इज इट इज प्लेझंट. दुसरा प्रश्न विचारा, हे दुसऱ्याला आनंद देणारा आहे का? थर्ड सेंटेन्स द थर्ड क्वेश्चन अकॉर्डिंग टू सॉक्रेटिस इज इट युजफुल. सॉक्रेटिसच्या म्हणण्यानुसार तिसरा प्रश्न विचारा, हे उपयुक्त आहे का? इथे आपला चौथा प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न आहे ऍक्टिव्हिटी. ही ऍक्टिव्हिटी आपल्याला लिव्ह इंग्लिश मध्ये पाहायला भेटेल. तर यामध्ये पॅक, पॅकेट्स, पाउचेस, रॅपर्स अशा पद्धतीचं काहीतरी दिले गेले. तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला एका मोनी उडल्सचा पॅकेट दिसेल. तर त्याचा तो पॅकेट कशाचा आहे आणि त्याच्यावरती जे काही डिपेंडेंट क्वेश्चन्स आहेत, त्या पॅकेटवरती डिपेंडेंट क्वेश्चन्स आपण आता पाहूया. फर्स्ट आहे ए. गिवन अबो इज द पिक्चर ऑफ अन इमॅजिनरी फूड आयटम्स पॅकेट. लेट अस सी हाऊ टू रीड द मॅटर ऑन द पॅकेट ॲज अ विलिगंट कंझ्युमर. इथे आपल्याला एका कल्पना केलेल्या अन्न पदार्थाचं पॅकेट दिले गेलं आहे. तर आता आपण पाहूया की त्या पॅकेटवरची माहिती एक जागरूक ग्राहक म्हणून आपण कशा पद्धतीने वाचतो. लुक ॲट द रॅपर अँड कम्प्लीट द सेंटेन्सेस. त्या कागदाकडे पहा आणि खालील वाक्य पूर्ण करा. फर्स्ट, द नेम ऑफ द फूड आयटम इज मोनी उडल्स. सेकंड, इट इज मेड बाय मोनी फूड्स कॉर्पोरेशन लिमिटेड. थर्ड, इट इज व्हेज अ फूड आयटम. Fourth, the sign vegetarian green dot indicates whether it is a veg or non-veg food item. Fifth, the ingredients are noodles, seasoning, wheat, soybean. Sixth, the date of packing is 27/6/2017 and the expiry date is 27/02/2018. Seventh, it should be consumed before 8 months from the date of manufacturing. नेक्स्ट क्वेश्चन आहे ट्राय टू ऑब्टेन मोर इन्फॉर्मेशन अबाउट द व्हेरियस सिम्बॉल्स प्रिंटेड ऑन द पॅकेट्स. इथे आपल्याला काय सांगितलं गेलं आहे की त्या पॅकेटवरती जे काही वेगवेगळे सिम्बॉल्स आपल्याला पाहायला भेटत आहेत त्यांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. फर्स्ट आहे व्हेजिटेरियन मार्क. तर त्याच्याबद्दल काय इन्फॉर्मेशन भेटते ती आता आपण पाहूया. अ ग्रीन डॉट इन अ स्क्वेअर विथ अ ग्रीन बॉर्डर इज मॅन्डेटरी ऑल व्हेजिटेरियन पॅकेज food products in India. A brown dot has to be used on the non-vegetarian products. It should be placed such that it is easily noticed. There are various specifications on the size, color, etc. laid by the government regarding its use. Next आहे resin identification code means recycling code. तर त्याची काय माहिती आहे ती आता आपण पाहूया. The triangle mark with arrows number 7 in the center and other written below is used to identify the type of plastic used in packaging the food product. It specifies whether the type of plastic is recyclable or not. Standardized symbols are used to distinguish between various kinds of plastics. The triangle remains the same, but the number in the center and the abbreviation written below varies. Next, keep your city clean. तर हा जो काही सिम्बॉल मार्क त्या रॅपरवरती दिला जातो तो कशासाठी दिला जातो पाहूया. द मार्क ऑफ अ स्टँडर्ड मार्क युज्ड टू अर्ग द कस्टमर्स टू थ्रो द पॅकेजिंग man throwing something in a dustbin is consumer to keep the city clean. It is given on packaged food to request country material in a dustbin to keep the clean. Next आहे discuss the following. खालील चर्चा करा. पहिला क्वेश्चन आहे why the recipe is given on packet. जी काही पाककृती आहे ती आपल्याला पॅकेट वरती का बरं दिली गेली आहे आणि याचं उत्तर आहे द रेसिपी इज गिवन ऑन द पॅकेट टू प्रोव्हाइड द नेसेसरी इन्फॉर्मेशन रिगार्डिंग द प्रिपरेशन ऑफ द प्रोडक्ट. ती रेसिपी त्या पॅकेट वरती दिली गेली आहे कारण
तर फूड प्रोडक्ट कशा पद्धतीने बनवायचा आहे हे समजणं गरजेचं आहे. नेक्स्ट, वाय द पॅकेट टेल्स अस टू विजिट द वेबसाईट ऑफ द कंपनी. हे पॅकेट आपल्याला का बरं सांगतंय की त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटला भेट द्या म्हणून, आणि याचं उत्तर आहे द पॅकेट टेल्स अस टू विजिट द वेबसाईट ऑफ द कंपनी टू सी मोर रेसिपीज. इट इज डन टू ॲडव्हर्टाईज अदर प्रोडक्ट्स ऑफ द कंपनी. असं सांगितलं जातं कारण वेगवेगळ्या जे काही रेसिपी आहेत त्या आपण पाहाव्यात, आणि त्याचप्रमाणे जे काही बाकीचे प्रोडक्ट आहेत त्या कंपनीचे त्यांची ब्रँडिंग, त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट व्हावी यासाठी आपल्याला ते त्यांच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी सांगत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट आयडियाज आर युज्ड टू मेक द पॅकेट अट्रॅक्टिव्ह. कोणत्या कोणत्या कल्पना वापरून आपण त्या पॅकेटला आकर्षक बनवू शकतो, आणि याचं उत्तर आहे अट्रॅक्टिव्ह कलर्स, इमेजेस, स्लोगन्स, डिफरंट फॉन्ट्स आर अ फ्यू आयडियाज यूज टू मेक द पॅकेट लुक अट्रॅक्टिव्ह. वेगवेगळ्या कलर, त्याचप्रमाणे वेगवेगळे चित्रे, वेगवेगळे वाक्य, वेगवेगळे फॉन्ट वापरून आपण हा आपला पॅकेट अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हाऊ विल यू व्हेरीफाय वेदर समथिंग इज गुड फॉर यू टू ईट. तुम्ही कशा पद्धतीने ठरवता किंवा कशा पद्धतीने तुम्ही पडताळणी करता की जे काही तुम्ही खाताय ते तुमच्यासाठी योग्य आहे की बरोबर आहे, आणि याचं उत्तर आहे आय विल चेक द न्यूट्रिशन चार्ट अँड द इंटिग्रेट्स टू व्हेरीफाय समथिंग इज गुड फॉर मी टू ईट. मी जो काही न्यूट्रिशन चार्ट आहे आणि त्याच्यामध्ये जे काही साहित्य वापरलं गेलं आहे ते एकदा पडताळून पाहते आणि मग ठरवते ते मी खाऊ शकते की नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे बी, कलेक्ट द आउटर कव्हरिंग्स ऑफ फास्ट फूड आयटम्स. डिस्कस द फॉलोइंग पॉइंट्स इन ग्रुप अँड देन राईट युअर ऑब्झर्वेशन इन युअर नोटबुक. पहा, ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये आपल्याला आपल्या ग्रुप सोबत फर्स्ट ऑफ ऑल खालील जे काही पॉइंट्स दिले गेले आहेत त्यांची चर्चा करायची आहे, आणि त्याचप्रमाणे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर या खालील मुद्द्यांबद्दल तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे, तुमचं काय मत आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. तर ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला ओन करायची आहे, म्हणजे तुमचे ऑब्झर्वेशन कशा पद्धतीचे असू शकतात ते तुम्ही ऑब्झर्व केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे डी, डू यू वॉन्ट टू कन्व्हिन्स द कस्टमर टू बाय युअर प्रोडक्ट. प्रिपेअर अ कॉन्व्हर्सेशन बिटवीन यू अँड द कस्टमर अबाउट इट. तुम्हाला एका कस्टमरला एखादा प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी त्याला विनंती करायची आहे, तर तुमचं आणि त्या कस्टमर मधलं जे काही कन्व्हर्सेशन आहे ते तुम्हाला बनवायचं आहे. तर आता आपण फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती एका मसाला मंचूसचं पॅकेट दिसते, तर ते कसं आहे, काय आहे, अशा पद्धतीचं आहे, त्याचं काय बेनिफिट आहे, त्याची टेस्ट कशी आहे ते आता आपण पाहूया, आणि आपल्यामध्ये आणि त्या ग्राहकामध्ये कशा पद्धतीचं कन्व्हर्सेशन होतंय ते देखील आपण लिहूया. माय सेल्फ, try this product ma'am. The feedback of customer is extremely good for these noodles. Customer, show me the packet. Which brand is it? Myself, it's a product from the prestigious Moni food brands. Next customer, oh, is it? I really love their ready to cook soup. Myself, yes, these noodles are delicious. I ate one myself. It's very convenient to cook. Customer, what is the price of one packet? Myself, just 32 ma'am. Customer, that's reasonable. Myself, yes, the quantity is too good. One packet is sufficient for one person. Also, their seasoning is mouth-watering. I bet you will buy them once you try them. Customer, give me 2 packets. Myself, anything else ma'am? Customer, no, that would be it. Thank you. Myself, you are welcome. तर नेक्स्ट क्वेश्चन काय आहे पाहूया. युअर यंगर सिस्टर वॉन्ट टू इट समथिंग टेस्टी. यू आर टेलिंग हर द रेसिपी ऑफ वन सच फूड आयटम. प्रिपेअर अ डायलॉग अबाउट इट. तुमच्या छोट्या बहिणीला काहीतरी चविष्ट पदार्थ खावासा वाटतोय आणि तुम्ही तिला अशाच एका टेस्टी फूडची रेसिपी सांगताय, तर तुमच्या दोघांमध्ये जे काही कन्व्हर्सेशन झालं त्याचे डायलॉग्स तुम्हाला क्रिएट करायचं आहे, आणि याचं उत्तर आहे यंगर सिस्टर म्हणजे छोटी बहीण म्हणतीये, प्लीज टेल मी हाऊ टू प्रिपेअर फ्रेंच फ्राईज. यू हॅड मेड अमेझिंग वन्स द अदर डे. नेक्स्ट, माय सेल्फ, आर यू शुअर यू कॅन मेक देम ऑन युअर ओन. यंगर सिस्टर, यस, व्हाय
can't. Myself, you definitely can, but be careful with the oil first. Peel the potatoes and chop them. Younger sister, then soak them in salty water. Younger sister, how long should soak them? Myself, for about 10 minutes. Younger sister, okay, then fry them. No, not so soon. Have patience. Keep them on a dry towel. Keep them in the refrigerator for about an hour. Younger sister, that is such a task. Myself, obviously cooking is a time consuming process. Then heat oil in a pan and deep fry the potatoes. Make sure to gently put them in the hot oil. You will burn yourself otherwise. Younger sister, I'm not a kid, don't worry so much. Myself, no, you need to be careful while cooking and make sure you don't burn the potatoes. And if they turn out tasty, give me some too. Younger sister, I'm sure they will be tasty just well. Myself, tell me if you need any help. Younger sister, sure, thanks. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला या 3.4 चा म्हणजे थिंक बिफोर यू स्पीक या चॅप्टरचा वर्कशॉप संपतो. याप्रमाणेच या चॅप्टरचे चिटचॅटचा आणि या चॅप्टरचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट मध्ये जावे लागेल. ते तुम्हाला 9th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डर मध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.